रामकृष्ण हरी. किंवा जैसा चंद्र होनिया क्षीण करी वर्धमान कृष्ण पक्ष, तैसी देह प्राण इंद्रिये सकळ सदा सर्व काळ झिजवोनी, स्वरूप विकास साधने संपूर्ण तेची तप जाण धनंजया. आता तपाचीच आणखी एक कोण असे ऐक सांगू तुझ, घालोनिया चोच दुग्धी राजहंसे, निवडावे जैसे क्षीरनीर, तैसे नाशिवंत सर्व देहाधिक, अविनाश एक आत्मतत्व, दावी जन्मताच ऐसे जो विवेक, अंतरी तो देख जागविणे, जैसे एकाएकी निद्रे सवे स्वप्न, जातसे बुडवून जागृतीत, तैसे स्वरूपाचे घडता दर्शन, तेथेची विलीन होय बुद्धी, स्वरूपाचे ऐसे देखणे जे साच, जाण तप तेच धनुर्धरा, जैसे हितकारी बालकांसी स्तन्य, सारिखे चैतन्य नानाभूती, तैसी प्राणी मात्री भली वागणूक, आर्जवते देख पंडुसुता, काया वाचा मने विश्वकल्याणार्थ, वर्तणे यथार्थ अहिंसाती, तीक्ष्णपणे टाकी भेदोनी जळासी, तरी मृदू जैसी पद्मकळी, ना तरी चंद्राचे रश्मी जरी झाले, तरी जैसे भले शीतलते, कडू नवे जिव्हे गोड तरी सांग, दाविताची रोग फेडू शके, असे कोठे ऐसी वनस्पती साची, तरी घेऊ कैशी उपमेसी, बुबुळा ते जळ घासोनिया जाय, परी खुपे काय लोचनासी, एरवी ते जैसे पाषाणा लागून, टाकी ते भेदून तीक्ष्णपणे, तैसे संदेहाते तोडावया जाण, खडगा परी तीक्ष्ण असे जे का, परी ऐकू जाता रसाळता ऐसी, की जी माधुरीसी लाजविते, ऐकू जाता जे का सहज कौतुके, अंकुरती मुखे कानासीच, परी ब्रह्मासी ही जातसे भेदोन, ऐसे खरेपण थोर ज्याचे, काय सांगू फार प्रियत्वे जे थोर, वंचिनासाचार कोणातेही, असोनी यथार्थ खुपे नाजे कोणा, जाणते अर्जुना सत्य ऐसे, एरवी मधुर पारध्याचे गीत, परी करी घात सावजाचा, जरी जाळी अग्नी उघड सांगोन, जळो साचपण तयाचे ते, वाटे अति गोड ऐकावया तरी, परी जी जिव्हारी झोंबे साच, तिये लागी वाचा ऐसे म्हणे कोण, जणू ती जखीण रूपवती, टाळाया अहित मातावरी, जैसा बाळावरी दावी राग, परी पुष्पा परी कोमल राहोन, लालन पालन करी त्याचे, तैसे ऐकता जे होय सुखावह, साचते निस्संदेह परिणामी, द्वेषादी विकार नुपजवी चित्ती, सत्य ते किरीटी जाण येथे, आता पाषाणासी घालिताही पाणी, येती ना फुटोनी कोंब जैसे, ना तरी कांजीचे केले घुसळण, निघेना त्यातून लोणी जैसे, फडा करी काय भुजंगाची कात, बळे शिरीलाथ हाणिताही, किंवा येती काय फुले अंबराला, जरी प्राप्त झाला ऋतुराज, किंवा शुकाठाई नुठावा कंदर्प, देखोनिया रूप रंभेचेही, ना तरी दाखेत ओतिलिया घृत, होय ना प्रदीप्त अग्नी जैसा, तैसे बाळासी ही जैणे चढे कोप, ऐसे शिव्या शाप आले कानी, तरी ब्रह्म्याचे ही धरिता चरण, आयुष्य विनीन नुठे जैसा, तैसा क्रोधावेग आणू पाहताही, जयाची ठाई उठे ना तो, अक्रोधत्व ऐसे स्थितीसी त्या नाव, सांगत असे देव श्रीनिवास, आता मृत्तिकेच्या त्यागे जैसा घट, तंतू त्यागे पोट त्यजावागा, ना तरी बीजाचा करोनिया त्याग, जैसा सांगोपांग वटवृक्ष, त्यजोनिया भिंत त्यजावेगा चित्र, स्वप्न ही विचित्र निद्रा त्यागे, जलत्यागे जैसे त्यजावे तरंग, किंवा जैसे मेघ वर्षा त्यागे, ना तरी धनाचा करोनिया त्याग, जैसे सर्व भोग त्यजावेगा, तैसी देहाहंता सांडोनी साचार, त्यजावा संसार बुद्धिमंती, त्यागाचे लक्षण ऐसे पार्था जाण, म्हणे नारायण यज्ञभोक्ता, तयाचे ते बोल मानले म्हणून, पुसे तो अर्जुन भाग्यवंत, म्हणे देवा आता शांतीचे लक्षण, उघड परोन सांगा मुज, तव जनार्दन बोले संतोषून, भले अवधान देई येथे, ज्ञेया ते गिळून लोपे ज्ञाता ज्ञान, तीच शांती जाण धनंजया, विश्वाचा पसारा आपुल्याच ठाई, बुडवून पाही जैशा रीती, प्रळयोदकाचा उसळता लोट, राहे घनदाट भरोनिया, मग नदी ओघ आणिक सागर, नुरे व्यवहार भेदाचा, तेथे जळाच्या एक रसतेचा, बोध तरिसाचा कवडासी, होता ज्ञेय ज्ञातृत्वाचा लोप, उरे तेची रूप शांतीचे गा,
आता देखोनिया रोगी पीडाग्रस्त तया रोगमुक्त करावया. सद्वैद्य पाहेना जैसा अपपर वाहता अपार चिंता त्याची, किंवा पंकी गाय रुतली देखोनी होय जो का मनी कासावीस. धडकी भाकड ऐसे का तो पाहे तिज काढिता हे पंकातुनी. ना तरी देखोन बुडत्या लागोन मांग की ब्राह्मण असे कोण. विचारीना ऐसे कनवाळू जन राखू जाणे प्राण तयाचे गा. किंवा वनी माय पापियाने कोणी उघडी करोनी टाकीताच. तिज लागी वस्त्र नेसविल्या विण घेईना दर्शन सभ्य जैसा. तैसे अज्ञानी वा प्रमादी वा कोणी राहिले बुडोनी दैवहीन. म्हणून जे झाले निंदे लागी पात्र सर्वदा सर्वत्र जगा माझी. तया लागी गुण आपुले दावून टाकीती काढून शल्ये त्यांची. आणिकांचे दोष भले चोखाळून तयांचे दर्शन घ्यावे जैसे. पुजोनिया जैसे पहावे दैवत पेरोनिया शेत घ्यावे पीक. किंवा अतिथीस तोषवूनी चांग जैसा घ्यावा मग आशीर्वाद. जय जय रघुवीर समर्थ.